आता आपण बर्गर बन्स रोस्ट करून घेऊयात बटरवर. वा वा, किती लागणार आहे बटर? पुरे, आधी एवढंच. आता काय? आता मी पॅनवर बन्स ठेवते. बर, गॅस जरा मोठा करूया का? हो चालेल. आपण साईडने थोडं बटर ऍड करू. बर, अजून लागेल मला वाटतं थोडंसं व्हायला का? ओके एवढं बस. जास्त आपल्याला त्याला क्रिस्पी नाही करायचं, थोडं सॉफ्टच ठेवायचं. बर, दोन्ही बाजूने आपल्याला त्याला बटर वरती जरा खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचं. बरोबर. मला वाटतं हे हवं तितकं खरपूस झालेलं आहे. हो. आता आपण गॅस बंद करूया आणि बर्गरला आपण आता असेंबल करूया. आपण हा फ्लॅट जो पोर्शन आहे तो घेतलेला आहे. पुढे हो, आता यावर आपण जे तयार केलेलं चिकनचं मिश्रण आहे ते आता आपण ह्याच्यावर स्प्रेड करून घेऊ. जो एक्सेस सॉस आहे तो पण आपण वर ऍड करू. आता आपण ह्यावर चीज स्लाइस ठेवू. आता आपण ह्यावर अनियन आणि टोमॅटोचे स्लाइसेस ठेवू. तर हे आपल्या आवडीनुसार आपल्याला जितके आवडतात तितके आपण अरेंज करू शकतो. बरोबर. आपण अजून व्हेजिटेबल्स पण ऍड करू शकतो ना? हो, आपल्याला जे व्हेजिटेबल्स आवडतात, पण अनियन्स आणि टोमॅटो स्टँडर्ड असतात बर्गर मध्ये आणि ते बार्बेक्यू सॉस बरोबर खूप चांगले लागतात. बरोबर. ओके. आता आपण ह्यावर लेटस ठेवू. बर, घ्या. वा वा वा, इंटरेस्टिंग, मस्त. आणि आता आपण ह्या बर्गरला क्लोज करू. फॅन्टास्टिक. वा, आपण ती बहुतांश वेळा बाहेर पाहतो अशा बर्गरला एक टूथपिक लावून वरती अशी छान चेरी किंवा काहीतरी फळ ठेवलेलं असतं. तसं केलं तरी चालेल ना? चालू शकतं. तर ती टूथपिकचा पर्पज असाच असतो की ते सगळे लेयर्स सेपरेट नको व्हायला, बाहेर पडू नये. बरोबर. आपण जरा याला प्रेस करून घेऊया. पण आता आपण ह्याला इमिडिएटली खाणार आहोत त्यामुळे आपल्याला ठेवायची तर टूथपिकची गरजच नाही. फॅन्टास्टिक मंडळी, मला ना हे फार आवडतं. आता हा बघा, हा बार्बेक्यू सॉस कसा असा छान पोत असा बाहेर पडतोय, ते मला असं खायला फार आवडतं. मज्जा आहे की नाही? बार्बेक्यू चिकन बर्गर अप्रतिम पदार्थ आहे. पटकन लिहून घ्या साहित्य आणि कृती. बार्बेक्यू चिकन बर्गर करण्यासाठी लागणारे साहित्य: लेट्यूसची पानं, चीज स्लाइस, बर्गर पाव, कांद्याचे स्लाइस, चिकन, बार्बेक्यू सॉस, टोमॅटो स्लाइस, काळी मिरी पूड, बटर, चिली फ्लेक्स आणि मीठ. कृती: प्रथम फ्राईंग पॅन मध्ये तेल गरम करून त्यामध्ये चिकन परतून घ्यावं. परतून घेतलेल्या चिकन मध्ये मीठ, बार्बेक्यू सॉस, काळी मिरी पूड आणि चिली फ्लेक्स घालून चिकन बार्बेक्यू तयार करून घ्यावं. नंतर एका फ्राईंग पॅन मध्ये बटर घालून बर्गर पाव टोस्ट करून घ्यावेत. एका सर्व्हिंग प्लेट मध्ये टोस्ट केलेले बर्गर पाव ठेवून त्यावर चिकन बार्बेक्यू, चीज स्लाइस, टोमॅटोचे काप, कांद्याचे काप आणि लेटिव्सची पानं ठेवून त्यावर दुसरा बर्गर पाव ठेवावा आणि बार्बेक्यू चिकन बर्गर तयार करून डिश सर्व्ह करावी.